वेलकम टू माय व्हिडिओ गाईज. सो आज आपण चाललेलो आहोत भिवपुरी वॉटरफॉलला. जसं की तुम्ही बघताय मी घरापासूनची जर्नी चालू केली आहे. हे आहे व्ह्यू तिकडचा, हे आहे रस्ता. तुम्ही तिकडे स्कूटीनेही जाऊ शकतात. मी शक्य तितकं स्कूटीचा पाथ कवर केलेला आहे. मध्ये मध्ये चिक्कल आहे, सो प्लीज बी केअरफुल वाईल यू आर रायडिंग युअर टू व्हीलर्स, कारण की इकडे खूप स्लीप होतं. आणि ह्याच्या पुढे मग तुम्हाला प्लेन रस्ता भेटेल. परत एक खडतड वगैरे रस्ते आहेत. पण जी सिनेमॅटिक व्ह्यू आहे भाई, व्ह्यू एक नंबर आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढं काही खास नाही वाटणार, बट वन्स यू आर देअर इज चुम्मेश्वरी. नाव ह्युअर छोटूसं ट्रॅक दगडातनं, म्हणजे दगडं पण घसरतात, सो बी बी अवेअर. चप्पल तुम्ही मोस्टली अँटिसिपले घ्या. आणि या हिअर आय एम एन्जॉईंग द वॉटरफॉल विथ 500 अदर पीपल. इकडे म्हणजे सगळे आपापले जण मस्त बिझी असतात. आणि हिअर द छोटू क्युटी डॉगो, ये चीज. अँड दिस इज माय हिडन स्पॉट अँड वॉटरफॉल. बाय बाय.